गावठी मटार हल्ली खूप रेअर मिळतात. श्रावणात बऱ्यापैकी येतात गणपतीच्या सीझनमध्ये. मला मिळाले 70 रुपये पाव किलो. 160 रुपये अर्धा किलो होते. मला तिने 140ने अर्धा किलो दिले, म्हणजे 70 रुपये पाव किलो. छोटे मटार असतात, त्याचे दाणे पण छोटे, आतमध्ये फार 1-2 दाणेच असतात, भरलेले नसतात. पण हे मटार खरे जे पूर्वी असायचे, आता ते हायब्रिड वगैरे येतात. चवीला ते एकदम चोत्यासारखे लागतात. ह्या मटारला चव मात्र अप्रतिम आहे. त्याची मालवणी उसळ बघतोय. त्याच्यासाठी पहिलं तर मालवणी वाटण, कांदा, खोबरं, आलं, लसूण छान परतून घ्यायचं. साधारण 1 वाटी मटार आहेत. अर्धा कांदा, 1 इंच आलं आणि 1 कांदा लसूण आणि मीठ घालून थोडं गुलाबी रंगावर परतायचं आणि मूठभर ओले खोबरे. पाव टोमॅटो, 1 टोमॅटो आपण उसळमध्ये घालणार आहोत. त्याच्यातला पाव टोमॅटो आपण वाटणात घातला. वाटणात घातलं की वाटण छान असं रसरशीत होतं आणि वाटणाला चव एक अप्रतिम लागते. थोडी कोथिंबीर वाटणामध्येच परतायची आहे. कोथिंबीरीचा स्वाद छान येतो वाटणाला. गरम मसाले काहीच वापरले नाही आहेत, थोडीशी बनवते. वाटण चांगलं लाल रंगावर खरपूस परतून घेतलं आहे, मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. आता आपण वाटाणे आणि त्याच्यात थोडासा एक छोटा बटाटा घेतला आहे मी. सोबत टोमॅटो, कांदा, फोडणी राई जिरे 2 चमचे तेलामध्ये. कांदा छान असा गुलाबी परतल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो फोडणीतच परतायचा, म्हणजे त्याची चव छान लागते, त्याचा अरोमा उतरतो उसळमध्ये. त्याच्यानंतर आपले मसाले, मालवणी मसाला 1 चमचा भरून, तिखट किती प्रमाणात आवडतं त्याप्रमाणे. घरगुती गरम मसाला अर्धा चमचा, म्हणून मी अख्खे गरम मसाले नाही वापरले. मालवणी मसाल्यात ऑलरेडी मसाले असतात. आणि थोडीशी चवीसाठी मी गरम मसाला पावडर वापरली. कोथिंबीर चिरलेली आणि 1 छोटा बटाटा. बटाट्यात थोडंसं पाणी घालायचं अर्धा वाटी आणि एका वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. कारण गावठी मटार आहेत ना, हे अगदी 2 ते 3 मिनटात शिजतात, त्यांना शिजायला वेळ लागत नाही. आणि आपण आता जे हायब्रिडचे बाजारात स्वस्त म्हणून घेतो ना, ते शिजायला जरा वेळ लागतो. मटार टाकलेत, बटाटी एक 5 मिनटं वाफ काढल्यानंतर त्याच्यानंतर वाटण आपलं वाटलेलं आणि झाकण ठेवून छान 2 ते 3 मिनटं 5 मिनटं उकळी काढून घ्यायची. थोडंसं पातळ झालं त्यामुळे मी झाकण नाही ठेवत आहे, उकळी काढून घेते, म्हणजे ते थोडंसं आटेल, म्हणजे थोडं सुकं होईल. नॉर्मली ते छान शिजवल्यावर ते सुकं होतंच. कोथिंबीर गार्निशिंग तयार आहे गावठी मटार मालवणी उसळ.